न ना नी नी नू नू ने नहीं नो नौ नम नहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. न ना नी नी नू नू ने नहीं नो नौ नम नहा. आता पटापट बोलूया. न ना नी नी नू नू ने नहीं नो नौ नम नहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.